तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी। कणकवली नगरपंचायतच्या वतीने स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत मेरी मिट्टी मेरा देश या अभियानाच्या अंतर्गत कणकवली नगरपंचायतकडून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे। त्यामध्ये झेंडावंदन, वृक्षारोपण, शहीद जवानांना अभिवादन, शिलाफलकाचं अनावरण, पंचप्राण शपथ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं। कणकवली शहरामधील हुतात्मा झालेल्या रामचंद्र गंगाराम कदम व सदाशिव गंगाराम बाईद या सैनिकांच्या आठवणींसाठी सद्गुरू भालचंद्र महाराज विद्यालय शाळा नंबर 3 येथे शिलाफलकाचं अनावरण प्रांताधिकारी जगदीश काकतकर यांच्या हस्ते करण्यात आलं आहे। बनवण्याचे स्वप्न साकार करू गुलामीची मानसिकता आणि देशाचे संरक्षण करणाऱ्यांप्रती सन्मान बाळगू सर्व कर्तव्यांचे पालन करू। वंदे मातरम। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।